म्हणून आपण सावध असलं पाहिजे की ज्यांना आपण सत्ता देतो त्या सत्तेचा उपयोग आपल्या रक्षणासाठी होतोय का भक्षणासाठी होतोय. कारण हेच सत्ताधारी आज डोंगर खात आहेत. हेच सत्ताधारी आज झाडांना तोडून आपला भ्रष्टाचाराचा महामार्ग समृद्ध करत आहेत. आणि हेच सत्ताधारी लोक तलावातलं पाणी मोठमोठ्या कारखान्यांसाठी गिळून घेत आहेत. आणि म्हणून ज्यांना आपण सत्तेत बसवलं, ज्यांना आपण निवडून दिलं, तेच जर आपल्या तोंडचं पाणी पळवणार असले, तेच जर आपल्या तोंडचा घास पळवणार असले, तर याला जिम्मेदार आपणच आहोत.